Hello students. In our last lecture, we have seen the poem The Road Not Taken by Robert Frost. We have seen four stanzas, detailed summary of that. Again, each and every stanza we have seen in detail. Stanza number 1, stanza number 2, stanza number 3, 4. And finally, some of the meaning, summary part of that particularly we have seen. Now we'll go ahead. Now in this one, you'll see the main points of that particular poem. The Road Not Taken by Robert Frost. This poem emphasizes on importance of taking right decision at a crucial moment of in our life. या कवितेमध्ये जीवनामध्ये ज्यावेळी आपला प्रसंग येतात, काही असे प्रसंग येतात, क्रुशियल मुवमेंट असं पण म्हणूया की ज्यावेळी आपल्या निर्णय क्षमता तपासली जाते, चेक केली जाते. हा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. जे असे प्रसंग आपल्यासमोर आल्यानंतर आपण कोणत्या प्रकारे निर्णय घेतो हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्या ठिकाणी हा महत्त्वाचा मुद्दा येतो बघा. हिअर द पोएट हॅज ॲक्च्युली रीच अ टर्निंग पॉईंट वेअर ही हॅज टू मेक अ डिसिजन. एका तो टर्निंग पॉईंटला या ठिकाणी पोएट पोचलेला आहे की ज्यावेळी त्याला निर्णय घेणे गरजेचं आहे. त्याच्यासमोर दोन ऑप्शन येतात, दोन रोड्स येतात, दोन करिअर्स येतात आणि त्यावेळी तो ठरवतो, तो निर्णय घेतो. देर आर टू पाथ्स बिफोर द पोएट. आता या ठिकाणी ह्या पोएटच्या समोर दोन मार्ग आहेत. वन लीड्स टू द अंडरग्रोथ अँड अदर इज अ लेस ट्रॅव्हल बाय पीपल. आता लक्ष द्या, त्यासमोर दोन मार्ग आहेत की एका मार्गाला बरेच गेलेले आहेत लोक आणि एका मार्गाला या ठिकाणी बरेच लोक गेलेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी कमी लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत, अशा प्रकारचा मार्ग. द पोएट टेक्स अ लॉंग टाइम टू अराईव्ह ॲट अ डिसिजन. या ठिकाणी पोएटला विचार करायला बराच वेळ लागला आणि शेवटी विचारांती त्याने एक निर्णय घेतला. बिकॉज ही नोज दॅट द डिसिजन विच ही टेक्स नाव विल मेक अ बिग डिफरन्स इन हिज लाईफ. कारण आता जो निर्णय घेतलेला की त्याच्यामुळे त्याच्या जीवनामध्ये मोठी कलाटणी मिळणार आहे, मोठा निर्णय होणार आहे हे त्याला माहिती आहे. आणि ॲज अ रिझल्ट त्या ठिकाणी निर्णय घ्यायला कोणता जो मार्ग निवडायचा याकरता त्याला त्या ठिकाणी वेळ लागला. म्हणजे त्या ठिकाणी त्यानं वेळ घेतलेला आहे आपला निर्णय त्या ठिकाणी सांगण्यासाठी, कळवण्यासाठी. हा मुद्दा बघा. ही डिसाइड्स टू टेक लेस ट्रॅव्हल पाथ बिकॉज ही वॉन्ट्स टू बी युनिक. आता त्यानं असा निर्णय घेतला की ज्या मार्गाने कमी लोक गेलेले आहेत त्या मार्गाने त्यानं जायचं ठरवलं. याचं कारण असं आहे की त्याचा तो मार्ग युनिक असावा, एकमेव असावा, की अशा प्रकारे ज्या मार्गाने सारखे सगळे लोक जातात त्या मार्गाने न जाता अनयुज्युअल वेनी आपलं करिअर बनवणे हा मुद्दा त्यानं ठरवला. या ठिकाणी बघा, लक्ष द्या, समाजामध्ये बरेच लोक असतात की ज्यांना आपण म्हणतो की करिअर बनवायचं असतं. मग त्या ठिकाणी पैसे, प्रसिद्धी याचा विचार करतात. मग त्यामध्ये मोस्टली आपण काही प्रोफेशन असे आहेत की ज्याच्यामध्ये प्रसिद्धी मिळते, पैसे मिळतात आणि अशा प्रकारचे म्हणजे काय डॉक्टर, वकील किंवा अशा प्रकारचे आपण म्हणतो ना की काही व्यवसाय आहेत की ज्याच्यामध्ये नाव, प्रसिद्धी, पैसे मिळत जातात. पण असा मार्ग न निवडता त्यानं ठरवलं की आपण एक रायटर किंवा लेखक किंवा आपण पोएट बनायचं. सो इट्स एक युनिक त्याचा वे होता, मार्ग होता. आफ्टर सम टाइम ही रिअलाइज दॅट बोथ रूट्स वेअर इक्वली यूज बाय पीपल. थोड्या वेळाने त्याला समजलं की दोन्ही मार्ग जे आहेत ते इक्वली लोकांनी वापरले आहेत. मग पोएट कीप्स द अदर पाथ रिझर्व फॉर द अनदर डे. पण या ठिकाणी पोएट एक निर्णय घेतोय काय की आज आपणास एखादा हा मार्ग नाही वापरायला मिळाला तर आपण इन फ्युचर कदाचित आपण या मार्गाचा अवलंब करूया. सो इन फ्युचर ही मे सपोज ही गेट चान्स अन ऑपॉर्च्युनिटी देन ही विल गो बाय अनदर वे, पण ही विल यूज दॅट अनदर वे as a for the particular traveling. He doubts that he would never have a chance to come back. पण मनामध्ये एक शंका आहे की कदाचित आपल्याला परत त्या मार्गाने जायला मिळेल का, म्हणजे आपण त्या मार्गाने जाऊ शकू का, परत आपल्याला यायला मिळेल का, खरोखरच आपल्याला परत एक संधी मिळेल का, या सगळ्यांचा तो विचार करतो. वन्स अ डिसिजन इज टेकन इट इज फॉर एव्हर. बऱ्याच वेळेला कसं असतं की एकदा एखादा निर्णय घेतला की तो कायमस्वरूपी असतो, कायमसाठी असतो. अँड यू हॅव टू बी सॅटिस्फाय विथ इट. आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला त्याच्याशीच समाधानी राहावं लागतं, त्याच्यामध्ये समाधान मिळवावं लागतं. म्हणजे बऱ्याच वेळेला संधी मिळते, बऱ्याच वेळेला मिळत नाही आहे. याचा अर्थ परत वेळेला आपल्याला संधी दुसऱ्यांदा मिळेल याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. द पोएट सेज दॅट आफ्टर मेनी इयर्स ही वुड से दॅट ही चूजेस लेस ट्रॅव्हल पाथ अँड मेड ऑल डिफरन्स लाईफ. पण त्यानं ठरवलं, त्यानं सांगितलं की त्यानं हा जो मार्ग लेस ट्रॅव्हल निवडलेला आहे की ज्याच्यामुळं जो आताच्या जीवनामध्ये जो काही फरक पडलेला आहे, त्याचं जीवन एका प्रगतीपथावर आहे, ते सर्व त्या निर्णयामुळं झालेलं आहे. ही विल टेल द पीपल दॅट आवर लाईफ डिपेंड्स ऑन डिसिजन वी टेक. त्यानं सांगितलेलं आहे की आपण जो निर्णय घेतो त्यावरती आपलं जे आयुष्य असतं ते डिपेंड असतं. सो आवर लाईफ टोटली डिपेंड्स अपॉन व्हॉट डिसिजन वी टेक. द डिसिजन विल हॅव अ ग्रेट इन्फ्लुअन्स ऑन आवर लाईफ. आपण घेतलेल्या निर्णयाचं आपल्या जीवनावरती प्रचंड प्रभाव पडतो. सो वी हॅव अ ग्रेट इन्फ्लुअन्स ओव्हर आवर लाईफ
because we take the decision. So when we accept particular thing, it means that we reject other options. उरलेले ऑप्शन आपण रिजेक्ट केलेलं असतं. सो व्हॉट एव्हर होल अँड सोल द क्रेडिट गोज टू अस. आता जे काही आपण ठरवलेलं आहे, ज्याचे काही चांगले का वाईट परिणाम असतील त्यासाठी आपणच जबाबदार असणार आहे. हॅन्स इट कॅन बी सेड दॅट द प्रेझेंट होल फ्युचर, म्हणजे आता आपण जो निर्णय घेतला त्याच्यामुळे आपलं भविष्य घडणार आहे, याचा अर्थ आपणच त्यासाठी पूर्णतः जबाबदार असणार आहे. सो नाव विल सी सम ऑफ द एक्सरसाइज ऑन पेज 16 नाव हिअर. सो विल सी फर्स्ट पेज नंबर 16. Where does the traveler find himself and what problem does he face? The traveler finds himself in the yellow woods at a point where the roads divides into two parts. तो स्वतःला एका वूड्समध्ये जंगलामध्ये पोहोचतो. त्या ठिकाणी एकाचे दोन रस्ते झालेले आहेत आणि त्या ठिकाणी ही फेसेस विथ द प्रॉब्लेम ऑफ बिंग नॉट एबल टू मेक दिस चॉईस. आता त्याला निर्णय घ्यायला अडचण आहे, डायलेमा कंडिशन आहे. सो इट इज नॉट पॉसिबल फॉर हिम टू टेक क्विक डिसिजन अँड ही इज इन अ डायलेमा कंडिशन. आता तो स्वतः या ठिकाणी पूर्णतः द्विधा मनस्थितीमध्ये आहे. कोणता रोड घ्यावा, कोणता निर्णय घ्यावा, विच रोड टू चूज फॉर हिज फर्दर जर्नी, कोणता मार्ग निवडावा पुढं भविष्यामध्ये जाण्याकरता, पुढे जाण्याकरता, या ठिकाणी हा प्रॉब्लेम तो फेस करतो. Now see, discuss some of the phrases that mean to you. आता या ठिकाणी आपल्याला काही फ्रेजेस दिलेत, काही लाईन्स दिलेत. येलो वूड, इट वॉज अ ग्रासी अँड वॉन्टेड व्ह्यू, द पासिंग देअर, लिव्स नो स्टेप, हॅड ट्रॉडन बॅक, हाऊ वे लीड्स टू हाऊ वे लीड्स ऑन टू वे. आता या 5 फ्रेजेस या कवितेतल्या लाईन्स आहेत की ज्याच्यामध्ये याचं एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अ येलो वूड, a yellow wood, the yellow woods represents season of autumn. Autumn also stands for old age and inactivity. आता लक्ष द्या, याच्यामध्ये निष्क्रियता आपण म्हणतो की आपण जीवनाच्या अंतिम टप्प्यावरती ज्यावेळी असतो दॅट इज ओल्ड एज, यावेळी आपल्या ॲक्टिव्हिटीज कमी कमी असतात. सो ऑटम दॅट रिप्रेझेंट दॅट. द पोएट कुड बी सिम्बॉलिकली टेकिंग अबाउट हिज लॅटर स्टेजेस ऑफ लाईफ. त्यानं ह्या प्रतिकात्मकरित्या आपल्या जीवनाचा अंतिम टप्प्यातील काही गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करायचा प्रयत्न केला. ही फाइंड्स इट हार्ड टू टेक डिसिजन. आता त्याला निर्णय घेणे खूप कठीण जातं, अवघड जातं या पद्धतीनं. आता यातलं सेकंड एक्सप्रेशन आपण बघूया. इट वॉज अ ग्रासी अँड वॉन्टेड वियर. इट मीन्स दॅट रोड वॉज कवर्ड विथ ग्रास. इट लुक रिलेटिव्हली अनवोन, म्हणजे या ठिकाणी खूप कमी लोक गेले आहेत. एखाद्या मार्गाने आपण जातो, पायवाट वगैरे असते, तिथं गवत निघून गेलेलं असतं. म्हणजे या ठिकाणी सारखे लोक जातात त्यावेळी पाऊलवाट आपल्याला बनते गवतामध्ये, तशा प्रकारचं. पण या ठिकाणी मात्र तसं काय झालेलं नाही. याचा अर्थ या मार्गाने बरेच लोक, खूप कमी लोक गेलेले आहेत आणि त्यामुळं तिथं जे ग्रास आहे, जे ग्रास कवर आहे त्या ॲज इट इज आहे, म्हणजे त्याला काही डिस्टर्ब झालं नाही. इट लुक रिलेटिव्हली अनवन. The poet is trying to tell that people might have less travel on the road. कदाचित त्याला असं वाटलं की या मार्गाने खूप कमी लोक त्या ठिकाणी गेले. इट वॉज मोर रिस्की. कदाचित हा जास्त धोकादायक असावा, कदाचित या ठिकाणी रिस्क जास्त असावी या ठिकाणी, यामुळे या मार्गाने खूप कमी लोक गेले असावे, असा त्याचा निर्णय त्या ठिकाणी असेल आणि त्यामुळं त्या मार्गाने जायचं त्यानं ठरवलेलं आहे. स्वतः आपल्याला या ठिकाणी पुढे जाण्याकरता त्यानं तो मार्ग निवडला. द पासिंग देअर, इट मीन्स दॅट रोज यूज बाय द पीपल टू पास अलॉंग इट. या ठिकाणी जाण्यासाठीचा मार्ग, ज्या ठिकाणी लोक जाण्या येण्याचा मार्ग निवडतात तो या पद्धतीनं. लिव्स not step had trodden back. आता the speaker is trying to say that leaves had not turned back and because the less people had actually stepped on them and it was a less traveled road. ज्या मार्गाचा पोएटनी निवड केलेली आहे, जो मार्ग त्याने निवडलेला आहे त्या मार्गाने ये जा खूप कमी झालेली आहे. लोकांचे जाण्याचे त्या ठिकाणी चिन्ह खूप कमी दिसतात. इट रिप्रेझेंट्स द पाथ विच पीपल नेव्हर हॅव टेकन इन लाईफ फॉर द फिअर ऑफ द अनसर्टनिटी. बऱ्याच वेळेला आपल्याला अनसर्टनिटी असते, म्हणजे गॅरंटी नसते. आपल्याला काही वेळेला असे निर्णय घ्यावे लागतात की ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजे फसगत होण्याची शक्यता असते. या ठिकाणी पुढचं भविष्य आपण सांगू शकत नाही, प्रेडिक्ट करू शकत नाही, गॅरंटी नाही आहे. मग अशा प्रकारच्यामुळं बरेच लोक एखाद्या निर्णयाला पोचायला वेळ घेतात किंवा त्या रस्त्यानं जायचं टाळतात. पोएटनं मात्र तसं न करता स्वतः त्या ठिकाणी मार्गाने जायचं ठरवलेलं आहे. हाऊ वे लीड्स ऑन टू वे. दिस फ्रेज मीन्स दॅट हाऊ सर्टन डिसिजन्स आर अनप्रिडिक्टेबल. आता अनप्रिडिक्टेबलचा अर्थ ज्याच्याबद्दल आपण भविष्य वर्तवू शकत नाही. विच एव्हर यू चूज वुड रिझल्ट इन अ इंटरेस्टिंग अँड युनिक लाईफ एक्सपिरियन्स. युनिकचा अर्थ एकमेव, अद्वितीय असं आपण म्हणूया की जे वारंवार मिळत नाहीत अशा प्रकारचे.
यू हॅव टू फील अ गुड अबाउट अ चॉईस वी मेड. आता आपल्याला बऱ्याच वेळेला आपण जी काही चॉईस निवडलेली असते त्यामुळे आपल्याला ते बरं वाटणे गरजेचं, कारण आपण स्वतःहून ती निवडलेला निर्णय आहे. त्यामुळे आपल्याला त्याबद्दल आपल्याला आनंदच वाटतो. बऱ्याच वेळेला असं आपल्याबद्दल होतं की आपण एखादी गोष्ट निवडली आणि आपल्याला त्या ठिकाणी बरं वाटतं. आपल्या मनाविरुद्ध आपण एखादी गोष्ट निवडावी लागली तर आपल्याला त्रासच होईल, दुःखच होईल. पण आपल्या आवडीचं क्षेत्र निवडलं, आपल्या आवडीचा मार्ग आपण निवडला तर आपल्याला मोस्टली वी आर हॅपी बिकॉज दॅट वी हॅव पर्पजफुली हॅव चोजन दॅट पर्टिक्युलर वे. त्यामुळे आपल्याला समाधान असतं. सो वी गेट सॅटिस्फॅक्शन बिकॉज ऑफ दॅट डिसिजन. नाय विल मूव्ह टू द थर्ड क्वेश्चन. इज देअर एनी डिफरन्स बिटवीन टू रोड्स ॲज अ पोएट डिस्क्राईब देम. खरोखरच त्या दोन मार्गामध्ये डिफरन्स आहे का? इन अ स्टांजा टू देअर स्टांजा 2 and 3. बघा या ठिकाणी स्टांजा 2 and 3 मध्ये इन अ लास्ट 2 lines of the poem बघा. In a stanza 2, the poet explains that he chose the less traveled road because he felt it had better claim. त्यानं जो ज्या मार्गाने खूप कमी लोक गेलेत त्या ठिकाणी जायचं ठरवलं की त्याच्यामध्ये त्याला जास्त चांगलं भविष्य वाटतं. सो ही रिअलाइज दॅट बोथ रोड्स हॅव बीन इक्वली वोन. पण नंतर त्याला कळतं की दोन्ही मार्ग तसेच आहेत की ज्याच्यामुळं बरेच लोक त्या ठिकाणी गेले. थोडक्यात सांगायचं का आपल्याला पहिल्यांदा वाटतं की यस या मार्गाने आपण जो निवडलेला त्या मार्गाने कदाचित कमी लोक गेलेत म्हणून त्यानं तो निवडला. पण त्याला थोडक्यात नंतर कळालं की असं काही नाही आहे की दोन्ही मार्गाने बरेच लोक गेलेले आहेत. इन स्टांजा 3 द पोएट सेज दॅट बोथ रोड्स were equally covered with the leaves and which had been actually not turned back. दोन्ही मार्गाने त्याला कळतं की अरे या ठिकाणी परत जाण्याचा मार्ग नाही. वन्स यू टेक अ पर्टिक्युलर वे, पर्टिक्युलर डिसिजन, पर्टिक्युलर रोड, इट मीन्स दॅट इट इज नॉट पॉसिबल फॉर यू टू कम बॅक. म्हणजे तुम्हाला परत येण्याचा मार्ग नाही आहे. ज्या मार्गाने तुम्ही पुढे जाता हा त्याला त्या ठिकाणी सांगायचा उद्देश आहे. इन द लास्ट 2 lines of the poem, the poet says that there was a difference between two roads. He took the road that less traveled by people and that made all difference of his journey. तो म्हणतो की ज्या मार्गाने खूप कमी लोक गेले आहेत बाय दॅट पर्टिक्युलर वे, very less number of people has been actually gone. So because of that he has undertaken that particular way, particular journey, particular road, and because of that he gets success. तर असं वाटतं की जे काय आपल्याला यश मिळालेलं आहे की त्या निर्णयामुळेच मिळालेलं आहे आणि त्यामुळे तसं तो प्रेडिक्ट करतो, त्या ठिकाणी सांगतो. What do you like the what do you think the last 2 lines of the poem. आता लास्ट 2 ओळीमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे. लुकिंग बॅक डझंट ॲक्च्युली डज द पोएट रिग्रेट्स हिज चॉईस अँड ॲक्सेप्ट इट. आता लास्ट ओळीमध्ये त्याला परत जायला मिळत नाही याच्याबद्दल त्याची काय खंत आहे का? त्याला काय वाईट वाटतं का की आपण एखादा मार्ग निवडला पण दुसरा मार्ग आपल्याला निवडायला मिळाला नाही, याच्याबद्दल काय खंत आहे का? द लास्ट 2 lines ऑफ द पोएम मीन दॅट द पोएट ॲक्सेप्ट रियालिटी. त्यानं वास्तवात स्वीकारलेलं आहे. एखादी गोष्ट आपण घेतली, ॲक्सेप्ट केली तर दुसरी आपल्याला रिजेक्ट करावी लागते. याचा अर्थ दोन्ही मार्गाचा आपल्याला अवलंब करता येत नाही. आपण एखादी गोष्ट निवडली याचा अर्थ आपण दुसरी रिजेक्ट करतो. द पोएट हॅज मेड अ चॉईस अँड टूक द चॅलेंजिंग पाथ. त्याने एक आव्हानात्मक मार्ग निवडलेला आहे की याला त्या ठिकाणी संकट येतील पण ती संकटाशी 2 हात करण्याची त्याची तयारी आहे. त्यानं मानसिकरित्या आपली तयारी बनवलेली आहे. सो मेंटली ही इज प्रिपेअर्ड पर्सन. ही वॉन्टेड टू डू समथिंग डिफरंट इन हिज लाईफ. त्याला आपल्या जीवनामध्ये वेगळं काहीतरी करायचं आहे. सो ही चूज द लेस ट्रॅव्हल रोड. त्याला वेगळं काहीतरी करून दाखवण्याकरता ज्या मार्गाने कमी लोक गेलेले आहेत त्या मार्गाने त्यानं जायचं ठरवलं. नो, ही डज नॉट रिग्रेट हिज चॉईस. पण त्याला आपण निवडलेल्या मार्गाबद्दल खंत नाही आहे. ही सायज विथ रिलीफ दॅट ही मेड राईट चॉईस. तो आपला एक उसाचा टाकून सांगतो की येस वॉट एव्हर चॉईस ही हॅज मेड इज राईट. जे काही त्याने काढलेलं आहे, ठरलेलं आहे ते बरोबरच आहे आणि त्या निर्णयाला तो पोचतो. Now we'll see, have you ever made had to make a difficult choice. तुम्हाला कधी असा निर्णय घ्यावा लागलाय का? डू यू थिंक दॅट यू विल ॲक्च्युली हॅव डिफिकल्ट चॉईसेस टू मेक अँड हाऊ यू टेक द चॉईस. तुम्ही कसं निर्णयाला पोचाल? नो, टिल नाव आय हॅव नेवर बीन इन अ सिच्युएशन विच आय हॅड टू मेक अ डिफिकल्ट चॉईस. आता असं आहे की आपण स्टुडंट या ठिकाणी लक्ष द्या, विद्यार्थी अवस्थेमध्ये आहोत, दशेमध्ये आहोत. सो याच्यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत काय एवढा निर्णय मोठा डिफिकल्ट अवघड असं घ्यायला लागला नसावा. कारण बऱ्याच वेळेला आपले जे पॅरेंट्स असतात तेच आपल्याकरता निर्णय घेत असतात. पण आत्तापर्यंत इन फ्युचर मे बी पण पुढच्या आपण काही वर्षामध्ये आपल्यास काही असे निर्णय घ्यावे लागतील की ज्यावेळी आपल्याला स्वतःच निर्णय घेणे अपेक्षित आहेत. परहॅप्स आय एम स्टील टू यंग टू मेक अ इंडिपेंडंट चॉईस. आता तुम्ही देखील खूपच वयाने लहान आहात त्यामुळे आत्ता तुम्ही हे निर्णय घेऊ शकत नाही किंवा तुमच्यासाठी तुमचे पालक निर्णय घेतात. येस, आय थिंक सुनर ऑर लॅटर. पण इन फ्युचर मे बी आय विल हॅव टू डिफिकल्ट चॉईसेस टू मेक. मला आपल्या भविष्यामध्ये देखील आपल्याला पुढे या ठिकाणी असे मोठे निर्णय घ्यावे लागतील, असे प्रसंग येतील आपल्यासमोर. आफ्टर कम्प्लिटिंग माय जनरल एज्युकेशन
आय विल हॅव टू मेक अ चॉईस ऑफ माय प्रोफेशन. आता आपलं सामान्य जे शिक्षण आहे, शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्याला व्यवसाय कोणता निवडायचा याकरता आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील. आय विल हॅव मेनी ऑप्शन बिफोर. आता आपल्यासमोर त्यावेळी खूप ऑप्शन्स असतील. आय विल अराइव्ह टू डिसिजन ओनली आफ्टर केअरफुल कन्सिडरिंग ऑफ ऑल अवेलेबल ऑप्शन्स. पण जे काही उपलब्ध मार्ग असतील, उपलब्ध ऑप्शन्स असतील, त्याचा मी काळजीपूर्वक विचार करूनच मी निर्णयाला पोहोचेन. इट वुड बी माय लाईफ ट्रान्सफॉर्मिंग डिसिजन. तो माझ्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणणारा डिसिजन असेल. आय विल नीड सिरियस थॉट. आणि तो विचारपूर्वक घेतला असेल, काळजीपूर्वक घेतला असेल, सिरियस थिंकिंग असेल. आय विल चूज द पाथ दॅट गिव्ज मी सॅटिस्फॅक्शन अँड मेंटल पीस. असा एक मार्ग मी निवडेल की ज्याच्यामुळे मला समाधान मिळेल, मेंटल पीस मिळेल, मनशांती मिळेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आय विल नॉट जॉईन द रॅट रेस फॉर मनी. पैशाकरता धावणारा मी नसेन. मी पैशाकरता मग वेगवेगळ्या ठिकाणी जाणे किंवा अशा प्रकारे करणे, मला न पटणारे निर्णय घेणे असं मी करणार नाही. लाईक द पोएट इन द पोएम, आय विल चूज अ चॅलेंजिंग अँड अनएक्सप्लोर्ड पाथ इन माय लाईफ. जसं या पोएटनी आपल्या जीवनाशी जीवनामध्ये एक अनएक्सप्लोर्ड म्हणजे ज्या मार्गाने कमी लोक गेलेले, चॅलेंजिंग आव्हानात्मक अशा प्रकारचा देखील मी सुद्धा निर्णय घेईन. ॲक्सेप्टिंग इट्स चॅलेंजेस अँड अनसर्टनिटीज. आता त्यातले जे आव्हान आहेत की ज्याच्यामधले अशाश्वतता, की ज्याच्यामध्ये आपल्याला पुढे काय वेळेची गॅरंटी नाही आहे, असं असलं तरी सुद्धा मी तो मार्ग निवडेल ज्याच्यामध्ये आव्हानं असतील, मी पेलवण्याचा प्रयत्न करेन. यातला पुढचा आपण प्रश्न पाहणार आहोत. आफ्टर यू हॅव मेड अ चॉईस, डू यू ऑलवेज थिंक अबाउट व्हॉट माइट हॅव बीन, ऑर डू यू ॲक्सेप्ट द रियालिटी. आता काय बऱ्याच वेळेला आपल्याला वास्तवाला सामोरं जावं लागतं, वास्तव स्वीकार लागतो. हॅव्हिंग मेड अ चॉईस, बऱ्याच वेळेला आपण एखादी निवड केल्यानंतर आय वूड बी रेडी टू ॲक्सेप्ट द रियालिटी. आता बऱ्याच वेळेला आपण निर्णय घेतो त्यावेळी आपल्याला त्या प्रसंगाचं भान वगैरे नसतं, त्यावेळी आपल्याला आपण ग्लॅमरमध्ये असतो, पण आपल्याला नंतर खरं वास्तव परिस्थिती जाणवते. रिकन्सिडरिंग अ डिसिजन इज नॉट पॉझिटिव्ह अप्रोच टुवर्ड्स लाईफ. पण त्या निर्णय एक आपण घेतला त्यावेळी आपल्याला काय वाटलं, त्यावेळेवर आपण त्यावेळी प्रसंगी ज्या गोष्टी आपल्याला वाटल्या त्या पद्धतीने आपण एखादा निर्णय घेतला, पण नंतरच्या काळामध्ये आपल्याला त्या गोष्टीबद्दल पश्चाताप होतो. असं होतं कामा नये. बरेच वेळेला कसं होईल की आपण त्या पद्धतीने निर्णय घेतला, त्याच्यावरती आपण ठाम राहणे गरजेचं आहे. त्यातलं आपण आव्हाने स्वीकारलं पाहिजे, चॅलेंजेस ॲक्सेप्ट केले पाहिजेत, अनसर्टिनिटीला घालवून टाकलं पाहिजे. आय मे एन्काउंटर विथ मेनी ऑब्स्टॅकल्स. मार्गात येणारे सगळे अडथळे दूर केले पाहिजेत. बट आय विल टेक अ ग्रेट एफर्ट अँड स्ट्राईव्ह. मी खूप प्रयत्न करेन, स्ट्राईव्ह अँड बी सॅटिस्फाईड विथ चॉईस आय हॅव मेड. जे काही मी निर्णय घेतला आहे त्याच्याशी मी समाधानी असेल आणि त्या ठिकाणी जो काही मी निर्णय घेतला तो माझ्याकडूनच घेतलेला आहे आणि त्यामुळे मी त्यासाठी पूर्ण प्रयत्नशील राहीन. आता या ठिकाणी बघा आपण रोड नॉट टेकनबद्दल आपण समरी पाहिली, पोएम पाहिली, त्यातले सगळे स्टांजाज इन डिटेल पाहिले. काही आपल्याला स्वतःबद्दल देखील काही प्रश्न होते ते देखील आपण पाहिले. अशा प्रकारे आपण संपूर्ण कविता या ठिकाणी पूर्ण केलेली आहे.